कवळो मामा दे. दुकानदारा हो केवढं लगावं का ना आता गुण का पकी उड्या मारता अला गिरमी जा दुकानदारा हो पेट्रोल पाकिस्तान की निष्ठा पेट्रोल वाढे जात ग्रानी होई अभी की ना वाला माशो थोड़ा वाला माणूस येऊ पण मुवार का वाला खैर रे हाँ वाखले गर्मी होता जा कवड़े पंजोसो वारे तो कलाम खैर आज सदरदान के पे कवडे खाते कवड़े सामने वाले पस्तर बोलून दे सो औदा पाव पासूरी पंजोसो तम्मा तेरा का यो पावरा का धीरे तर स्कूल दिखा ताजा गर्मी कवड़े जा पे कवडे राहते का ना पचाय ना खातो वाले पापा माना खाते पंजूस बेदाना ना खातो माले पे कवडे आता राहते मला पेखे बोले के तो तमा पे के दाखंदारी वापस की तम मापसे खांदा की रोक्षा करी सफेद देऊ शकतो सांग ना पापा सापे माला पे कवडे राहते नाही खातो माने पे कवडे आणि राहते पता पाय पंजोस ना खातो बगैर पे कवडो नजर रोक्षा मारे पे कवडे राहते रोक्षा पे कवडे राहते दसी न जमा पस्तर घुमे पण लगे पे कवडे राहते दसी न जमा नाही खासो पताय ना खातो पे कवडे राहते दसी दादा काही पछाण सर्व मारे पे कवडे राहते नाही खासो त्याला काम गवा पे कवडे राहते त्याचा मापे पेखे बोले के चला माते पेखे के चला माते त्याला दुसऱ्या क्लास बोला पस्तीच्या गाडाला खबर पुढे की ना आराम से पसंतच्या गाडाला पुलिस मावादीला माप पेखे पुलिस में मध्य जमा पे आमचं तर माप आराम से तासु दोना दमा प्रेखे कवय ताणे दमा कसे दोना पाचशे गो मग मग कसे